झाडी आणि अंगणाची धावायत कचरो पण एकाच घातलेलं आणि इलं झाडू मारू तर झाडूही मारू का तर दिलं नाही मी सगळं कचरो घातलेला मी जरा बघ चल तू काय घेऊन जाते झाडू कचऱ्यात चल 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 बघ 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 कसं खेळता झाला सोड बिलू सोड ये परत घेऊन जा कचऱ्यात टाक. चला बोकला झाडू मारता आपल्या अंगात नीट नीट